या ठिकाणी बोली लागली आणि अभिमान आहे. ज्या वेळेला प्रीमियर लीगची पहिल्यांदा ऑक्शन सुरू झालं ते सुद्धा वाडामध्ये. वाडा मोकळा हा आपल्या पालघर जिल्ह्यामधला परिसर आहे. महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ऑक्शनची जी संकल्पना आहे ती आपल्या जिल्ह्यातूनच सुरू झाली आणि KPL हे सीझन 2 आहे. याच्या माध्यमातून या सगळ्या मुलांना एक स्टेज प्राप्त होतं. जसं नानाने मनोगतमध्ये व्यक्त केलं की येणाऱ्या दिवसांमध्ये कबड्डीचे सामनेसुद्धा मोठ्या प्रमाणात, जे आपले राष्ट्रीय खेळ आहेत. 12वा खेळाडू आला नाही आहे तुमचा एक. त्यांचा प्लेयर आला नाही म्हणून आम्ही थांबलोय. चला लवकर या, नानांची वेळ महत्त्वाची आहे. तुमचा एक 12वा प्लेयर आमच्याकडे पाठवा. यस, आलेले आलेले. सामना सुरू करावा अजित. ओ द विकेट, पहिला चेंडू घेऊन चेंडू उजव्या इष्टीवर ऑफ साईडला कट करत असताना एक धाव पूर्ण करत आहेत. या ठिकाणी आपलं निवेदन आपलं समालोचन करत असताना नानांचं पण किती बारीक लक्ष असतं. नानाने बोलून मला काही सूचना केल्या, महत्त्वाच्या गोष्टी असतात या. प्रेरणा ए सल्ला या सूचना आमच्या करिअरमध्ये आप्पा आणि नानांचा यांचाही सेवाचा वाटा आहे. ऑफ साईडला कट केलाय, चेंडू गॅपमधून जातो एक्स्ट्रा कबब बाउंड्रीकडे. चार धावा बघायला मिळतील. ब्युटिफुल शॉट. यांचा संघ आहे, मेंटर आहेत, मालक आहेत. आणि फायटिंग फॅल्कॉन्स एमन सुतार यांचा संघ आहे. टीम 9-4 हजरतबाई शेख आणि संजय म्हात्रे यांचा संघ आहे. शौर्य वॉरियर्स मागच्या वर्षाचे चॅम्पियन प्रवीण गरत कामन यांचा संघ आहे. हे सगळे संघ मालक आहेत. जसं आपण IPL बघतो, MPL बघतोय, तसं KPL चित्र या ठिकाणी उभारलं आहे. मुख्यतः प्रत्येक लीगमध्ये एक फायदा असा असतो की प्रत्येक संघाला 3 सामने खेळायची संधी असते. भले तुम्ही जिंकाल पराभव झालात तरी, त्यामुळे काय होतं, या 3 सामन्यांच्या माध्यमातून तुम्हाला गुणवत्ता सिद्ध करायची एक संधी प्राप्त होते. आणि 3 सामन्यांमध्ये 3ही सामने जिंकला तुम्ही क्वालिफाय होता, 2 जिंकला तरी क्वालिफाय होता. एकंदरीत 16 संघांच्या माध्यमातून ही स्पर्धा 9 तारखेला धूम धडाक्यात या ठिकाणी सुरू झाली. आयशा क्रीडांगणाचं उद्घाटन झालं. उद्घाटन समारंभ या ठिकाणी बघायला मिळाला. सगळे संघ परेड करत आतमध्ये आले. झाल्यानंतर आपल्यामधून जे लोक कोविडमध्ये सोडून गेले अशा लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आणि त्याच्यानंतर राष्ट्रगीत झालं. राष्ट्रगीत झाल्यानंतर अतिशय सुंदर पद्धतीने सिद्धिविनायकाची पूजा, महाराष्ट्राचा आराध्य देव छत्रपती शिवरायांना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करून सामन्याला सुरुवात झाली. या ठिकाणी प्रसन्न वातावरण, ग्रेट डिसिप्लिन, डिटर्मिनेशन अँड डेडिकेशन याची तर नेहमीच ओळख पालघर जिल्ह्यात बघायला मिळतं. RK एंटरप्राइजचे रणजित किणी साहेब यांचं आगमन झालं. त्यांचं मनपूर्वक स्वागत. ओव्हर द विकेट, स्टेप आउट होऊन लॉफ करण्याचा प्रयत्न. मागच्या वर्षी नानांच्या माहितीसाठी मुंबई क्रिकेट असोसिएशनचे कार्यकारिणीमधले भरपूर सदस्य उपस्थित होते. यावर्षीसुद्धा सगळ्या मॅनेजिंग कमिटीला आमंत्रण देण्यात आलं आहे. हजरतबाई शेख यांच्या माध्यमातून दिलीप वेंगसरकर यांनाही आमंत्रण देण्यात आलं आहे. पालघर जिल्ह्याचं वैशिष्ट्य असं की मोठ्या प्रमाणात सगळे खेळाडू नेहमी तयार असतात येण्यासाठी. चेंडू बॅकफुटला थांबून ऑन साईडला पुल करत असताना चेंडू सीमारेषेच्या बाहेर जातोय. 4 धावांसाठी चौकार या ठिकाणी बघायला मिळते आणि चौकार आणि धावसंख्या फुलते या ठिकाणी बिग डॅडी 47 या संघाची. गोष्ट आवर्जून म्हणायला पाहिजे, सगळे स्टँड्स आपण जेवढे बघतोय मैदानाच्या चारही बाजूला, हे सगळे मान्यवर आहेत ज्यांनी सामाजिक प्रबंधनासाठी फार मोठं काम केलं आहे सगळ्या गावांच्या माध्यमातून. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून सगळे स्टँड्स आहेत. चेंडू ऑफ साईडला कट केलं, चेंडू येते मिड ऑफच्या फिल्डरकडे कव्हर करेपर्यंत. हे अजून एक गोष्ट वैशिष्ट्य आणि नाना आहेत म्हणून मला या ठिकाणी बोलावं लागेल सामाजिक दृष्टीने. आणि कारण हे सगळा परिसर आपला शक्तीपीठचा सुद्धा आहे, देवाच्या दृष्टीने सुद्धा. कोविड काळामध्ये जो अत्यंत कठीण परिस्थिती होती, टाईट कॉर्नर होता आपल्या सामाजिक क्षेत्रासाठी सुद्धा, अशा वेळेला हजरतबाई शेख यांनी फार मोठ्या प्रमाणात, मग जेवणाचं वाटप असेल, फळांचं वाटप असेल, तांदळाचं वाटप असेल, संकटाच्या क्षणी जाऊन उभं राहणं कुटुंबांबरोबर, या सगळ्या गोष्टी हजरतबाई शेखने केलं आहे याचा आवर्जून एक सामाजिक जबाबदारीच्या माध्यमातून बोलणं मला आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी या ठिकाणी SH एंटरप्राइसेस कामन 9-4 हजरतबाई शेख आणि संजय म्हात्रे यांचे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहे. कारण कोविड काळामध्ये
पुढे येऊन मदत करणं ते म्हणजे ईश्वराचं काम होतं. धावसंख्या 12 सामाजिक काम हे देवाचं काम, सामाजिक काम हे ईश्वराचं काम, आणि हे सामाजिक काम सातत्याने आपांच्या मार्गदर्शनाखाली आपण बघतोय वर्षानुवर्ष या परिसरामध्ये. आणि या परिसरामध्ये कला, क्रीडा, ज्ञान, सांस्कृतिक, सामाजिक जो विकास झाला आहे आणि त्याचा जो प्रमाण आहे, त्याचा जो वेग आहे, तो बाकीच्या परिसरांच्या कंपॅरिझनमध्ये जास्त जास्त वेग आहे असं म्हणायला पाहिजे. मीला भाईंदरच्या कला क्रीडा महोत्सव आपण आनंदाचा फार मोठा वाटा आहे. ऑफसाईडला कट केलं आहे, चेंडू जातोय बॅकवर्ड पॉईंटला. नितीन ठाकूर, अर्चिस पाटणकर, आम्ही सगळे खूप चांगल्या पद्धतीने कला क्रीडा महोत्सव सातत्याने करतो, जी सुरुवात दिलीप बाबर यांनी केली होती. आणि या कला क्रीडा महोत्सवाच्या माध्यमातून 467 खेळाडू राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडवण्याचं एक माध्यम प्राप्त झालं यंगस्टर ट्रस्टच्या माध्यमातून, याचाही उल्लेख करायला पाहिजे. आणि या प्रत्येक कार्यक्रमाला नाना आणि आप्पा आवर्जून उपस्थित झाले. वर्षानुवर्ष 12 वर्ष हा महोत्सव बघायला मिळाला. जसं आपण या ठिकाणी 30 वर्षापर्यंत हा महोत्सव चिमाजी अप्पाच्या मैदान नरवीर चिमाजी अप्पा क्रीडांगणावर आपण बघतो, आणि याच्यामध्ये फार मोठा सीमाचा वाटा आहे. हो, कट करण्याचा प्रयत्न. अप्पा असेल, नाना असेल, भाऊसाहेब मोहोळ असेल, आमचं सगळे ज्येष्ठ नागरिक जे सगळी जबाबदारी पार पाडतात कला क्रीडा महोत्सवात, त्यांचाही उल्लेख करणं मला अत्यंत आवश्यक आहे. आणि अप्पा नेहमी सांगतो, बाळा ज्येष्ठ नागरिकांचा फार मोठा सीमाचा वाटा आहे. ही सगळी ॲडमिनिस्ट्रेशन पार्ट जो आहे ते सगळे सिनियर सिटिझन बघतात, आणि सिनियर सिटिझन खूप चांगल्या पद्धतीने त्याला हँडल करतात. गॅप घ्यायला पाहिजे, पॉज घ्यायला पाहिजे. तर धावसंख्या झाली ते 13.1 षटक. मॉर्निंग क्रिकेट क्लब एक क्लब आहे, सतीश नाना वर्तक आमच्याच ग्रुपमधलं एक जबरदस्त व्यक्तिमत्व, नाना अप्पांच्या ग्रुपमधलं यंगस्टर ट्रस्टच्या माध्यमातून त्यांच्या नावाने सुद्धा एक स्पर्धा लेदर क्रिकेटची पार पाडली जाते. आशय राऊत आणि केदार उधळीकर यांच्या माध्यमातून. ओ, चेंडू अँगल होतो या ठिकाणी पडल्यानंतर. आणि तुम्ही MCAचा कॅम्प बघाल, क्रिकेट कोचिंग सिलेक्शन कॅम्प ज्याला आपण म्हणताय, पहिल्यांदा आणण्याचं काम अप्पा आणि नारायणच्या माध्यमातून ते आपण नरवीर चिमाजी अप्पा मैदानावर केलं. आणि मला सांगताना अजून एक गोष्ट अभिमान वाटेल या चेंडूनंतर. टॉप एजला लागतोय चेंडू, फ्लाय होतोय, 4 धाबा बघायला मिळतील चेंडू नानांकडे येताना त्या ठिकाणी. अजून एक गोष्ट अशी आहे की ती जीवदानीचं जे सुंदर निसर्गरम्य हिरवगार क्रीडांगण जे बनवण्यात आलं, ते क्रीडांगण बघून MCAचे रत्नाकर शेट्टी असतील, प्रोफेसर डॉक्टर शेट्टी असतील, प्रोफेसर शेट्टी असतील, खूप आनंदित झाले. आणि त्यांनी कांगा लीगची क्रिकेट टुर्नामेंट विरारला म्हणजे आपल्या पट्ट्याला दिलं, ही महत्त्वाची गोष्ट आहे. तर हा मान आहे, सन्मान आहे आपल्या पालघर जिल्ह्याचा. धावसंख्या आहे ती 17. ओ, ऑफसाईडला कट केलं आहे, चेंडू येते बॅकवर्ड पॉईंटला. मला वाटतं मॉर्निंग क्रिकेट क्लबची कॉमेंट्री करत असताना अप्पा माझ्या बाजूला येऊन बसले होते सातत्याने. कला आणि क्रीडावर प्रेम असेल, जसं हजरतबाई यांचं आहे, नानांचं आहे, अप्पांचं आहे, आपल्याला जे मिळालं नाही ते माझ्या पुढच्या पिढीला मिळायला पाहिजे, माझ्या पुढच्या विभागाला मिळायला पाहिजे. ऑनसाईडला वळवलंय IPL स्टाईल चेंडू, मात्र जेलच्या रूपाने चेंडू आता तो निसटतोय. प्रेशर थोडंसं खेळाडूंवर सुद्धा असणार, डायरेक्ट हिट लागतं या ठिकाणी, कारण नाना स्वतः या ठिकाणी उपस्थित आहे सामना बघण्यासाठी. आणि मला खूप बरं वाटलं, तन्मय पाटीलने मॅन ऑफ द मॅचचे 5 पारितोषिक स्वीकारल्यानंतर नानांना नमस्कार केला. पुढची पिढी आहे, ही संस्कृती आहे, हे संस्कार आहेत आई वडिलांचे आपल्या या परिसरातील. तर षटकं संपले 2, धावसंख्या झाले 20, गडीबाद झाले 1, सरासरी आहे 10. तर नानांचे धन्यवाद, थँक्यू नाना, हृदयातून थँक्यू, अंतकरणातून व्हॅल्युएबल टाईम दिल्याबद्दल. त्यांच्या शुभा असते या ठिकाणी मॅन ऑफ द सिरीजच्या गाडीचं उद्घाटन झालं. हजरतबाई शेख यांचं ते अभिनंदन करत असताना, कारण कोविड काळामध्ये सुद्धा हजरतबाई शेखने जे काम केले ते ईश्वराचं काम होतं, अल्लाचं काम होतं, महादेवाचं काम होतं. आणि ते काम खूप सुंदर पद्धतीने त्यांनी लोकांच्या मध्ये जाऊन गरिबांसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी पुरवल्या, ही खूप महत्त्वाची गोष्ट होती. आणि नानांनी त्यांच्या मनोगतच्या माध्यमातून हजरतबाई शेख आणि संजय म्हात्रे यांचंसुद्धा SH एंटरप्राइजेसचं अभिनंदन केलं. महिला वर्ग त्या ठिकाणी सगळे हजरतबाई शेख आणि संजय म्हात्रे यांच्या कुटुंबातले जो त्या ठिकाणी स्टँडमध्ये सामना एन्जॉय करतोय, ते नानांना बघत असताना त्या ठिकाणी नाना महिला स्टँडच्या समोरून जात असताना तुम्ही बघू शकता. असं का महिला वर्ग पहिल्या दिवसापासूनच सामना या ठिकाणी एन्जॉय करतोय आणि नाना त्यांनाही भेटतायत त्या ठिकाणी. आदरणीय सन्माननीय आरके एंटरप्राइजेसचे रणजित केणी साहेबांचं या ठिकाणी आगमन झालं आहे. त्याच्यानंतर कालच्या दिवसामध्ये आपल्याला संपूर्ण दिवसात पाण्याची व्यवस्था करणाऱ्या डायमंड टायरचे मालक आदरणीय सन्माननीय
सरफळाजी अन्सारी साहेबांचं आम्ही लाख लाख धन्यवाद मानतो आहे ज्यांनी कालच्या दिवसात पाण्याची व्यवस्था केली. वेलकम एव्हरीबडी. आरके एंटरप्राइजेसचे मालक रणजित किनी साहेबांना विनंती असेल, सरजी आपण व्यासपीठावर या. अभयजी म्हात्रे यांनासुद्धा तुम्ही बघू शकतायत, डॅशिंग पर्सनॅलिटी जे व्यासपीठावर येताना दिसत आहेत. मॅचकडे आपण रवाना होतोय, मात्र सध्या आपले पाहुणे त्या ठिकाणी जाताना दिसत आहेत. धन्यवाद सर, लाख लाख धन्यवाद तुमचं, बहुमूल्य वेळ तुम्ही या स्पर्धेकरता दिलात. हजरत भाई शेख केपीलचे अध्यक्ष कार्याध्यक्ष संजय म्हात्रे, खजिनदार आपण बघतोय प्रकाश देवळीकर, सगळी आमची कमिटी त्यांच्या बरोबर असताना, तसंच या परिसरात बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ व्यक्तिमत्व जयंत बालचंद्र म्हात्रे हे सुद्धा आहेत. ओ लॉफ केलं आहे, समोर जातोय चेंडू कव्हर करेपर्यंत. या ठिकाणी बघायचं किती धावा येतात. यश टी उडवण्यात आलं आहे. तिसऱ्या पंचांना रेफर करण्यात आलेलं आहे, तर तिसऱ्या पंचांनी तो बघावा, शक्यतो कॉमेंटेटरनी बघू नये, ही त्यांची जबाबदारी आहे. येस पंच मंडी सरांनी या ठिकाणी, मंडी सर येस बॅट हवेमध्ये आहे, फलंदाज बाद आहे, टाळ्या झाल्या पाहिजे डीजे यांच्यासाठी. सुरेख हार्टबीट या ठिकाणी आपल्याला ऐकवली गेली. तर हवेमध्ये बॅट होती आणि बॅट क्रीजमध्ये सुद्धा आली नव्हती. मॉन्टी सरांनी या ठिकाणी पाहिलं आणि सांगितलं की चंडू नक्कीच अगोदर यष्ट्यांवरती आदळला आहे आणि हवेमध्ये बॅट अस या ठिकाणी 20 असताना अजून एक फलंदाजाचा या ठिकाणी पतन झालाय. आपण पाहतोय दुसरं षटक मार्गस्थ होतं, दोन षटक पूर्ण झालेत. तिसऱ्या षटकाच्या पहिल्या चेंडूवरती हा गडी मात्र या ठिकाणी मिळवलाय. पहिल्याच धावेसाठी मला वाटते हा फलंदाज बाद होताना आपण पाहिलात गोलंदाज सुनील, अतिशय चांगला चेंडू पहिला चेंडू यांनी हाताळलाय. सामना सुरू आहे बिग डॅडी 47 विरुद्ध फायटिंग फॉल्कन, म्हणजे ज्ञानेश्वर साप्टे दादांचा संघ आपण पाहिला, तर आणि दुसऱ्या बाजूनं प्रवीण गुप्ता यांचा संघ आहे. गोलंदाजी करत असताना सुनील पागे, पुढचा चेंडू हवेमध्ये खेळलाय, चेंडू खाली शतरक्षक आहे आणि या ठिकाणी आपण बघतोय टीटी त्या ठिकाणी होता आणि टीटी अतिशय चांगला शतरक्षक आहे. या ठिकाणी फलंदाज बाद झालाय, तो म्हणजे धनेश.
वाजवताना बघायला मिळतील. या ठिकाणी आपण पाहिलं अगोदर रनआउटच्या रूपाने फलंदाज बाद झाला होता, लगेच दुसऱ्या चेंडूवरती बॅक टू बॅक दुसरा फलंदाज मात्र मैदानाच्या बाहेर येताना दिसतोय. अगोदर लहू घोषे बाद झाला, त्यानंतर दिनेश जाधव बाद झालाय. आता अजय हा मैदानाच्या आतमध्ये आलाय, क्रमांक 5 वरती हा फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलाय. सुनील पागे राईट आर्म ओव्हर द विकेटचा मारा, गोलंदाजी मार्कवर पुन्हा एकदा सज्ज होते. उजव्या तन ऑन साईडला सुनू याच्या मॅटमधनं निघालेला हा कणकणीदासचा षटकार. जमणार नाहीये की झुकी का नाही चला, इथे झुकावाच लागणार आहे. त्यामुळं चेंडू नक्कीच षटकार जाताना आपल्याला बघायला मिळतो. धाव फलक पुढे सरकलाय, जाऊन पोहोचतोय तो म्हणजे आय थिंक 26 या धाव संख्येवरती. राईट आर्म उर्ध विकेटचा मारा, ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न केला जातोय. मिस टाइम स्टोक आहे त्या ठिकाणी, शॉर्ट स्क्वेअर लेग रिझन मध्ये शत्रुक्ष गेल, चेंडूला फेल्ड करेल आणि फेकेल तोपर्यंत एक धाव या ठिकाणी मिळेल. एका धावीनं धाव फलक पुढे सरकला जातोय तो म्हणजे 27 या धाव संख्येवरती. आतापर्यंत गडी बाद झालेल्या आता आपण पाहिले तर तीन गड्यांचं पतन झालंय, तीन गडी बाद झाले, त्यांची नावं आपण जर पाहिलं लहू घोषे बाद झालं, आयबीन बाद झालंय आणि धनेश जाधव बाद झालाय. हे तीन फलंदाजांचं पतन झालेलं आपल्याला बघायला मिळालं. दरम्यान सुनील चांगली गोलंदाजी करतोय या अगोदरच्या चेंडूवरती, त्याच्यावरती मार पडला होता. पुन्हा एकदा हवेमध्ये चेंडू आहे, क्षेत्ररक्षक नाहीये, डीप कव्हर क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षण त्या ठिकाणी चेंडूकाली गेलाय, मात्र चेंडू थांबत नाही, जातोय सीमारेषे बाहेर चौकार. ऑन साईडच्या दिशेने खेळला चेंडूला, जबरदस्त फटका आहे, मात्र चेंडूखाली दोन शत्ररक्षक आहेत आणि या ठिकाणी दोघांमध्ये झालेले मिसअंडरस्टँडिंग, चेंडू जातो सीमारेषेच्या बाहेर सरळ चार धावांसाठी चौकार. धनंजय कामत या ठिकाणी मला वाटते नाश्ता या ठिकाणी आमच्यापर्यंत पोहोचवतात. मला वाटते अनुराग जे यांच्या मार्फत नित्यानंदजी यांच्यासाठी काही या ठिकाणी आर्थिक मदत दिले. धावसंख्या झालेली आतापर्यंत आपण पाहू शकतो किती धावसंख्या झाली, तर धावसंख्या झाली ती 35 रन ऑन दी स्कोरबोर्ड, 35 धावा झाल्यात आणि गडी बाद झाल्यात आतापर्यंत. ते तीन षटकं टाकून झालेत ती तीन, आणि तीन षटकांच्या समाप्तीनंतर आपण पाहू शकतो धावसंख्या झाले ते धाव फलकावरती ती म्हणजे 35 धावा तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये. जाऊया, थोडासा वेळ आपल्याकडे आहे, नक्कीच गाणं ऐकूया, त्यानंतर पुन्हा एकदा मैदानाच्या बाजूनं लक्ष केंद्रित करूया.
चार तांगडी याचा हा चेंडू नक्कीच एक्स्ट्रा कव्हरच्या हातामध्ये गेला होता चेंडू, मात्र इथे कदाचित हवेमध्ये हा चेंडू होता, कॅरी झाला होता, मात्र शतरक्षकानेच केलेली चूक धाव देऊन जाते ती. एक धाव फलकावरती धावा लागल्या त्यात त्या 36. आमच्या 40+ एकता मास्टर क्रिकेटचे लेजंड प्लेयर आपण पाहतोय जितेंद्र पाटील, वेलकम आपलंसुद्धा या स्पर्धेमध्ये. हा चेंडू मात्र पाहू शकतो प्रवीणजी भुईर यांचा थ्रो, मात्र नॉन सेकंडरीवरती केला, धाव फलक पाहू शकतो थांबलाय आणि इथे मात्र निर्धाव चेंडूची समाप्ती होते. प्रेक्षकांनो तुम्ही पाहू शकता ही स्पर्धा तुमच्या टी व्ही स्क्रीनवरती, तुमच्या घरामध्ये केबल जर असेल तर केबलवरती सुद्धा तुम्हाला ही स्पर्धा पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये मला वाटते नक्कीच बघायला मिळू शकते. राईट अमोर द विकेट, पोलर लाईन डिलेवरी ऑन साईडच्या दिशेने खेचला होता चेंडूला, कावकोनो क्षेत्रातला शतरक्षकाला चेंडूला फील्ड करेल आणि फेकेल तोपर्यंत एक धाव आणि एका धावेवरती समाधान. धाव फलक पुढे सरकतो जाऊन पोहोचतो येतो 37 या धाव संख्येवरती. आत्ताच आपण पाहिलं की आदरणीय सन्माननीय माजी महापौर हे आपल्याला आलेले बघायला मिळाले, नक्कीच भरपूर जण या ठिकाणी त्यांच्या जोडीला सुद्धा बघायला मिळाले होते, मात्र राजू नाना यांचं खास करून कामगार नेता म्हणून या पालघर जिल्ह्यामध्ये त्यांना ओळखलं जातं. ऑन साइड ला हेलिकॉप्टर शॉट एंड दॅट्स अ कॉन्फिडेंट शॉट, बिग हिट षटकार. येस सर, निश्चितच अतिशय चांगला फटका ओव्हर पिच चेंडूला उडवून दिलाय आणि दुसऱ्या बाजूला प्रवीण गुप्ता सर कुठे आहेत, खुश असतील ज्या पद्धतीने धावपळकावर धावा आल्यात, 43 धावा 3 गड्यांच्या मोबदल्यात. पुढचा बॉल पुन्हा एकदा त्याच दिशेने शतरक्षकाला चकवून चेंडू पुढे सरकतोय, छक्के पे चौका. आपण सामी गाणं जे ऐकताय त्याच्यामध्ये जो कलाकार आहे जो हिरो आहे, या अगोदर जर हा पिक्चर आला नसता आणि तशा पद्धतीने या चेंडूनंतर आपण त्या कलाकाराकडे जाणार आहोत, त्या भूमिकेकडे जाणार आहोत. मंत्रान शेवटचा चेंडू ऑन साईडला मिडविकेट क्षेत्रामध्ये चेंडू जातोय आर पार सीमा पार आणि त्या 53 धावा धावपळकावरती लागल्यात आणि 4 षटकांची समाप्ती झाली आहे, 3 गडी गमावल्यात आणि आता मात्र टेन्शन वाढवलंय ते फॉलकम फायटर या संघाचं. अतिशय जबरदस्त फलंदाजी सोनू, 10 चेंडूमध्ये 29 धावा त्याने बनवल्यात, अजय या ठिकाणी 4 चेंडूमध्ये 9 धावा बनवल्यात आणि या चौथ्या षटकाचे शेवटचे 3 चेंडू बघा तुम्ही जर लाईव्ह बघत असेल तर, षटकार चौकार आणि षटकार, काय जबरदस्त क्रिकेट. म्हणजे जवळजवळ 16 धावा या 3 चेंडूमध्ये आल्यात आणि त्या अगोदर फक्त 2 धावा 3 चेंडूमध्ये आल्या होत्या. आक्रमक फलंदाजी आणि सोनू यादव या फलंदाजीसाठी या खेळीसाठी ओळखला जातो कॉमन क्रिकेटमध्ये आणि तोच फलंदाज या ठिकाणी आपला क्लास दर्शवताना दिसतोय. जसं म्हटलं जातं की क्लास इज परमनंट, फॉर्म इज टेम्पररी, तर थोडासा अपडाऊन होता फॉर्ममध्ये अगोदरच्या काही सामन्यांमध्ये, मात्र इथे बिग डॅडी 47 संघाचे जे पॅकर आहेत प्रवीणजी गुप्ता, आता मात्र प्रवीणजी गुप्ता खुश हुआ असं म्हणावं लागेल. जाऊया गोलंदाजी मार्कवरती, गोलंदाज आलाय महेंद्र हा खेळाडू, महेंद्र याला महेंद्र बाहुबलीप्रमाणे गोलंदाजी करावी लागेल. उंच पुराय सडपातळ बांध्याचा हा खेळाडू, कॉमेंट्री बॉक्सच्या एंडच्या बाजूने गोलंदाजी मार्कवर राईट ओव्हर द विकेट. ओ यस्टन मध्ये फर्निचर विल बी डिस्ट्रॉइड अँड दॅट्स अ क्लीन बोल्ड फलंदाज बाद. वाटत होतो की बिग डॅडी 47 संघाची धावसंख्या भरभराटीने वाढेल 53 वरनं पुढे वेगानं जाताना दिसेल, मात्र इथे पहिल्याच चेंडूवरती नियंत्रण घेण्याचा प्रयत्न केला होता स्लॉगओव्हरमध्ये. धावसंख्या 53 धावा
आणि चार गड्यांच्या मोबदल्यामध्ये चार षटक आणि एक चेंडू टाकून झालाय. पाच चेंडूचा खेळ अजून सुद्धा बाकी आहे. मंदार मात्रे यांच्या मार्फत मॅडी या नावाने ओळखला जातो. मला वाटते प्रत्येक षटकारासाठी मला वाटते 1000 रुपये असतील. जय याच्यासाठी. ऑन साईडच्या दिशेने बॅक टू द बॉलर. सरळ खेळला चेंडूला. बाळा हलाड त्या ठिकाणी आहे. चांगलं शतरक्षण झालंय. बाळाराम हाडल एका इनिंगनं या फलंदाजाला या खेळाडूला मात्र स्टार बनवलंय या मैदानामध्ये या स्पर्धेमध्ये. आतापर्यंत धावसंख्या झाली ती 54. चार गडी मोबदल्यामध्ये. जयाने जर षटकार मारला तर प्रत्येक षटकारासाठी 100 रुपये. मात्र सोनू यादव टिपिकल क्लास षटकार. व्हॉट अ शॉट. दरम्यान हा चेंडू हवेमध्ये टॉपेज लागलाय. शतरक्षक आहेत व्ही शेप मध्ये दोन शतरक्षक. शॉर्ट थर्ड मॅच क्षेत्रातला शतरक्षक चेंडूला फील्ड करतोय आणि फेकतोय. तोपर्यंत दोन धावांची गुंजाईश आणि दोन धावांची संधी निर्माण झाली. संधीचं सोनं केलंय. धाव फलक नेऊन ठेवलाय तो 62 या धाव संख्येवरती. छोटू भैया यांच्याकडून 2000 रुपये मिळत आहेत सोनू याला. त्याच्यानंतर आदरणीय सन्माननीय राजेश गुप्ता उर्फ मुन्ना गुप्ता साहेबांकडून 500 रुपये. त्याच्यानंतर प्रशांतजी गुप्ता ईशान गुप्ता यांच्याकडून 500 रुपये. म्हणजे 3000 रुपये हे झालेत. आणि त्यानंतर डॉक्टर गोविंद पाटारे सरांकडून 500 रुपये. 3500 रुपयाचा मानकरी ठरलाय मिस्टर सोनू. कॉंग्रॅच्युलेशन सोनू. येस सर. जय याच्यासाठी विकी ठाकरे यांच्या मार्फत 500 रुपये चौकार षटकारासाठी. आणि मॅडी दॅट्स अ क्लास. दॅट्स अ क्लास. क्लास इज परमनंट. फॉर्म इज टेम्पररी. आणि क्लास दाखवतोय हा खेळाडू. नक्कीच शेवटचा चेंडू शिल्लक आहे. जय याच्यासाठी पारितोषिक लागलं होतं मात्र जयाला संधी मिळाली नाहीये. सोनू 13 चेंडूमध्ये 43 धावा तब्बल त्याने केल्यात. आणि काही जबरदस्त फलन. शेवटचा चेंडू शिल्लक असेल. धाव संख्या 68. शेवटचा चेंडू आहे. ऑन साईडच्या दिशेने खेळायचा होता. लव पोल्ट्रॉसचा चेंडू शरीर यष्टीला आदळलाय. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो लेग बायच्या रूपाने एक धाव मिळाली जाते. 13 चेंडूमध्ये 43 धावा बनवल्या सोनियाने. जयाने 1 चेंडूमध्ये 1 धाव बनवली. 68 धावा माफ करा 69 धावा बनवल्यात. आणि 70 धावांचं लक्ष 5 षटकांमध्ये ठेवलंय. जाऊया आपण आमच्या गुरुवर्य संदीप गावड सर. आता नुकताच आदरणीय सन्माने कमलाकर जाधव साहेबांनी सुद्धा 500 रुपयाचा पारितोषिक दिलंय या खेळाडूला ज्याने अगोदरच्या चेंडूवर षटकार ठोकलाय. कॉंग्रॅच्युलेशन. म्हणजे जवळजवळ 4000 रुपये हे पारितोषिक त्याने पटकावलंय. आदरणीय सन्माननीय एस एस एंटरप्राइजेसचे मालक हजरजी शेख साहेबांकडून 1000 रुपयाचा पारितोषिक तिथे जाहीर झालंय. कॉंग्रॅच्युलेशन सोनू सोनू सोनू. आणि या मॅच मध्ये दिसतोय फक्त फक्त सोनू. कम ऑन डीजे. घेऊन जा कारण नंतर मग पारितोषिक इकडे आपल्याकडे राहतंय. आणखीन भरपूर वेळ आहे आपल्याकडे. वेळ आहे प्रकाशची. म्हणूनच सोनू याला आपण आमंत्रित करूया व्यासपीठावर विराजमान असलेले पाहुणे. कारण 2000 छोटूभाई यांच्याकडून आले. त्याच्यानंतर आपण बघतायत हजरतजी शेख साहेबांकडून 1000 रुपये. कमाकर जाधव साहेबांकडून 500 रुपये. तदनंतर आपण बघतायत पप्पू गुप्ता साहेबांकडून 500 रुपये. प्रशांत गुप्ता साहेबांकडून 500 रुपये. आणि डॉक्टर गोविंद पाटारे साहेबांकडून 500 रुपये. डॉक्टर गोविंद पाटारे पप्पू गुप्ता साहेबांना विनंती करतोय आपण या पारितोषिक वितरित करा. हजरतजी शेख सरांना सुद्धा विनंती करतोय.
प्रकाश देवळीकर सरांना सुद्धा विनंती करतो प्लीज या पांच हजार रुपये मिलले काय करशील पांच हजार कुछ नहीं करोगे लेकिन इतनी बड़ी रकम घर पे कोई तो आपका इंतजार करता होगा भाई होगा माँ होगी पिताजी होगे बहन होगी पिताजी है तो क्या करना चाहोगे इसमें से कितनी रकम आप देना चाहोगे उनको पूरी रकम देना चाहेगा मिस्टर सोनू प्रवीण जी गुप्ता बिग डैडी 47 संघाचे संघ मालक प्रवीण जी गुप्ता साहेबांकडून 500 रुपये विनंती करतो किरण जाधव आहेत या ठिकाणी आणि त्यांना पण बघतायत कॉंग्रेच्युलेशन अभी तो 5.5 हो गए 5000 घर पे देना 500 रुपये आपको रखना कार्याध्यक्ष साहेबांना बघू शकतात कामन क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय शाहिद भाई अंसारी एक हसरा चेहरा नेहमीच चांगलापणा त्यांच्यामध्ये दिसतो आहे हेमंतजी आहेत हेमंत पाटील आहेत त्याच्यानंतर आपण बघतो डॉक्टर गोविंद पाठारे सरांना जितेंद्र पाटील देवेंद्र भोसकर मयूर म्हात्रे या ठिकाणी आहेत जे ओनर्स आहेत कामन संघाचे दुसऱ्या बाजूला अभयजी म्हात्रेंना तुम्ही बघतायत त्यानंतर मनोहरजी म्हात्रे या स्पर्धेकरता मैदान बनवण्याकरता आउटफील्डवर जे आपण गवत बघतायत हे गवताकरता सुद्धा सहकार्य करणारे पाण्याची व्यवस्था करणारे आदरणीय सन्माननीय मनोहर म्हात्रे सरांना आपण व्यासपीठावर बघतायत या ठिकाणी जय याच्यासाठी पारितोषिक आलं आहे मला वाटते मॅडी पारितोषिक जे आहे ते आमच्यापर्यंत पोचवायचं आहे मंदार याच्या मार्फत एक जेल जर घेतला जयने तर 1000 रुपये दिले जातील मला वाटते अजून काही पारितोषिक आहे विक्की ठाकरे यांच्या मार्फत प्रत्येकासाठी 100 रुपये थँक्यू धन्यवाद सागर तर मॅच सुरू होतो आहे फायटिंग फॉल्कन्स या संघाला हा मॅच जिंकण्याकरता 30 बॉलमध्ये 70 धावांची गरज आहे पहिल्या डावामध्ये विस्फोटक अशी खेळी सादर केली फलंदाज सोनू यादव यांनी नाबाद 43 धावा 14 बॉलमध्ये बनवल्या ज्याच्यामध्ये 5 उत्तुंग षटकार आणि 2 खणखणीत चौकारांचा समावेश होता दोन्ही संघांना हार्दिक शुभेच्छा बेस्ट ऑफ लक बॉल टीम अशोक यादव गोलंदाजी मार्गावर समोर फलंदाज आहे कल्पेश सापटे नॉन स्ट्राईक इनकडे फलंदाज आहे बळीराम हडल पहिलाच बॉल पडतोय मॅन्डंटरी पॉवर प्लेचा रनअपमध्ये चुकला जातोय कारण हा मॅच जर गमावला तर परतीचा प्रवास पुन्हा एकदा 365 दिवसांची वाट बघावी लागेल फायटिंग फोलकॉन संघाविरुद्ध जर पराभवाच्या छायेमध्ये गेला बिग डॅडी 47 संघ तर गोलंदाज तयार हा चंडू इनफील्ड वरून उडवण्याचा प्रयत्न चंडू हवेमध्ये सोनू चंडू खाली आणि बघता बघता लॉंग ऑफ क्षेत्रामध्ये कोणतीच चूक झाली नाही जेल जरी ड्रॉप झाला असला तरी 2 धाव 1 धाव मिळते फलंदाजी करणाऱ्या संघाला सागर लक्ष कठीण आहे पाठलाग करण्याकरता संघर्ष करावा लागेल मेहनत करावी लागेल सर्वस्वीपणाला लावावं लागेल सर या ठिकाणी जय याच्यासाठी पारितोषिक आहे आदरणीय सन्मान्य कमलाकरचे जाधव माजी सरपंच देवदल यांच्या मार्फत जय याच्यासाठी प्रत्येक कॅशसाठी 2000 रुपये आदिल अली यांच्यामार्फत 500 रुपये
विकी यांच्या मार्फत 100 रुपये तर मंदार यांच्या मार्फत 1000 रुपये. पुढचा बॉल थोडस आखुड मध्ये चंडू बॅटचं एज लागलंय. फाईन लेगच्या दिशेने चंडू वेगाने प्रस्थान करतोय. एक नाही दोन नाही तीन नाही सरळ सरळ 4 धावान करता आलेला हा चौकार. 4 धावा. लक्ष आहे बिग डॅडी 47 म्हटलं तर गोवा येथील मोठा कसिनो आपल्याला आठवतो आहे. गोवा येथे गेल्यानंतर मोठी आपल्याला बोट आठवतो आहे. आणि आज सध्या प्रवीणजी गुप्ता फॉर्म मध्ये दिसत आहेत. उजव्या बाजूला आहेत. धगधग सुरू असेल. हार्ट म्हणजे हृदयाचे ठोके त्यांचे वाढले असतील. गोलंदाज गोलंदाजी मार्गावर सज्ज अशोक यादव. ओहो स्टँड अँड डिलिव्हर ना इक्का दुक्का सीधा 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 छक्का. बिग बिग बिगी. धाव संख्या पुढे सरकताना धाव फळकावर धाबा लागला जातात. त्या 11 धाबा 70 धाव संख्येचा पाठलाग करायचा आहे. 3 बॉलमध्ये सध्या 11 धावा आल्यात. व्यासपीठावर आपण बघतात. कालच्या दिवसामध्ये आपण उपस्थित होताना बघितलं होतं महिला कक्षामध्ये शरीफा कामणकर यांना आणि त्यांच्या सुपुत्र रमेश कामणकर यांचा आज वाढदिवस. रमेश कामणकर याला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. रमेश मला माहिती नाही तुम्ही इथे आहात. तुम्हाला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा रमेश कामणकर यांचा आज वाढदिवस. पुढचा बॉल गोलंदाज सज्ज झालाय. पुन्हा एकदा सरळ बॅटचा वापर चंडू करते. हवाई सफर स्ट्रेट ड्राईव्ह हवाई सफर सफल. 6 कारण मंदार मात्रे यांच्या मार्फत 1000 रुपये, कमलाकरचे जाधव साहेब यांच्या मार्फत 2000 रुपये, आदिल अली यांच्या मार्फत 500 रुपये, तर विकी ठाकरे यांच्या मार्फत 500 रुपये आणि राहुल गुप्ता यांच्या मार्फत जय मात्रे यांना हा जेलसाठी लागलेलं पारितोषिक. तब्बल 1 जेल जर घेतला तर 3500 रुपये मिळतील सर. धाव संख्या 17 चांगली माहिती आमच्यापर्यंत दिली जाते आहे. ज्या खेळाडूला लिलावामध्ये जास्त बोली लागली नव्हती आज तो धावांची बोली लावतोय. बोला पुढच्या वर्षी माझ्यासाठी काय असेल. मिस्टर हडळ बळीराम ऑफ ड्राईव्ह चंडू हवेत. शतरक्षक चंडू खाली. चंडूला वाट बघत बघत हा चंडू सीमारेषे पार गेलाय. चौकार या स्पर्धेमध्ये आपण पाहिलाय आणि 21 धावा 0.5 चंडू मध्ये लागल्यात. अजूनही 49 धावांची गरज आहे. 25 बॉल 49 धावा रोखणं कठीण आहे. अशक्य असं काही नाही. दुसऱ्या बाजूला बळीराम हडल मोठी दिवार बनलाय मोठी भिंत बनलाय फल शतरक्षण करणाऱ्या संघाकरता आणि फलंदाजी करण्याचा सध्या तारणार बनतोय. 47 बिग डॅडी 47 हा संघ आपल्याला फिल्डिंग करताना दिसतोय. 70 धावांचा लक्ष्याचा पाठलाग करताना धाव संख्या 21 गोलंदाज अशोक यादव महागडा ठरलाय. पुढचा बॉल गोलंदाजाचं इथं काढलंय काम. चंडू गेलाय लांबच लांब लांबच लांब लांबच लांब. षटकार. आता स्थिती अशी बनले 24 बॉलमध्ये 43 धावांची गरज आहे. 70 धावसंख्येचा पाठलाग करत असताना पहिल्या षटकामध्ये धावा आल्यात. बिनबाद नाबाद जिंदाबाद 27
आता 43 धावांची गरज आहे, 10.75 च्या अत्यावश्यक सरासरीने धावा बनवाव्या लागतील. प्रश्नामध्ये टाकलंय फिल्डिंग करणाऱ्या संघाला सागर. नक्कीच इथे प्रश्नामध्ये टाकलंय ते फिल्डिंग करणाऱ्या संघाला. आणि प्रश्न एक तुम्हाला असा आहे की उद्याच्या दिवसामध्ये जो 40+ मॅच आहे तो सर कधी आहे? ही अधिकृत माहिती आपल्यापर्यंत या स्पर्धेचे सर्वे सर्वा SS इंटरप्राइजेसचे मालक KPLचे अध्यक्ष हजरतजी शेख साहेबांच्या माध्यमातून मिळेल. उद्याच्या 17 5 मॅचेस झाल्यानंतर तो मॅच आपण खेळवणार आहोत. एका बाजूला चिंचोटी ते कामन शहरी भागातील 40+ खेळाडू असतील आणि दुसऱ्या बाजूला पोमन ते नागले परिसरातील 40+ खेळाडू खेळताना दिसतील. 4 हा मॅच असेल. प्रेक्षणीय सामना आपल्याला पाहायला मिळेल. काही चांगले कॅमेरे लावले, 4 लावले गेलेत आदरणीय सन्माननीय डॉक्टर महेंद्र भगत सरांकडून, कारण विकेटच्या दोन्ही बाजूने कॅमेरा लावण्याचे काम सुरुवातीला आपण बघितलं तर निश्चितच एक अतिशय चांगलं व्यक्तिमत्व ज्या खेळाडूचं ज्या मीडिया मॅनचं मी उल्लेख करेन. कॅरी पॅकर्स पुढचा बॉल, डिफेन्स बघ केलं या चंडूला, सन्मान दिला योग्य तो. धावसंख्या धावपळकावर 27 बॉल आणि 23 43 रनची आवश्यकता. 23 चेंडू 43 धावा, 7 27 रनांची जबरदस्त पार्टनरशिप भागीदारी बळीराम हडल आणि कल्पेश सापटे या दोघांनी पूर्ण केली. पुढचा बॉल जोरदार अपील आणि निश्चितच पंचाने दाखवलाय नॉट आउट. इथून सुद्धा स्पष्ट दिसलंय काय चांगले चेंडू टाकले, 2 बीट केलंय मोठ्या खेळाडूला. मागच्या मॅचचा हिरो होता कल्पेश सापटे आणि आता 2 त्याला जागेवर दाबून ठेवले, जागेवर बसून ठेवताना आपण पाहिलंय. चांगले संयोजन आणि आदरणीय सन्माननीय हजरतजी शेख संजूभाई म्हात्रे यांच्या संकल्पनेमधून उदयास आलेली कॉमन प्रीमियर लीग 2022 ची टेनिस क्रिकेटमधील मोठी स्पर्धा तुम्ही पाहतायत. 22 आणि 43 गरज आहे फायटिंग फॉलकॉन्स या संघाला. हा शॉर्ट बॉल अप्परकटचा फटका चंडू डिपिश पॉइंट क्षेत्रामध्ये दन दन करत सीमा रेषे पार आर पार दमदार शानदार KPL चौकार. भागीदारी दुसऱ्या बाजूला दोन्ही संघ इथे चर्चा करत असतील. जर मॅच पराभवाच्या छायेमध्ये गेला बिग डॅडी 47 तर आम्हाला दोघांपैकी कुणाला तरी संधी मिळेल ही चर्चा निश्चितच होईल. इन दी एअर हवेत चेंडू, जेल टिपणं फार गरजेचं आहे, तो जेल सुटला गेलाय एक्स्ट्रा कव्हर पट्ट्याबाहेर सीमा रेषे पार हा लाईव्ह षटका. भागीदारी 20 33 धावा हे इक्वेशन आणि सिच्युएशन. आता चंडू हवेत आहे, शतरक्षक चंडू खाली, त्याच्याकडून कोणती चूक झाली नाही, विकेटचं पतन गॉन. एक 1.5 समाप्तीनंतर 37 लास्ट विकेट्स आपण बघितला तो कल्पेश सापटे याचा. नवीन फलंदाज तुषार तांगडी नावाचा खेळाडू आलाय. हा खेळाडू नेहमीच आपल्याला पोमन संघाच्या माध्यमातून खेळताना दिसतोय. डोंगरीपाडा येथे राहणारा खेळाडू आहे आणि त्याच्यावर मोठी जबाबदारी असेल. दुसऱ्या बाजूला भेंडीपाडा डोंगरीपाडा संघाच्या माध्यमातून सातत्य राखणारा खेळाडू बळीराम हडळ आज चर्चेचा विषय बनलाय KPL मध्ये. 1.5 समाप्तीनंतर धाव संख्या 37 19 33 धावांची आवश्यकता. आडवेवटचा वापर आणि शतरक्षक तिथे तैनात आहे चंडूला आडवेपर्यंत. 1 धाव पूर्ण केली, याचबरोबर संपलेत 2 षटक
दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावफळकावर धावा लागला जातात त्या 38 धावा आता 18 बॉल शिल्लक आहेत. 18 बॉल मध्ये जिंकण्याकरता 32 धावांची गरज. ही गरज पूर्ण केली जाईल काय? शंका आशंका निर्माण झाल्यात. या शंका आशंकेचं निवारण करण्याआधी आपण छोटासा ब्रेक घेऊया. तत्पूर्वी कुठेच जाऊ नका, बघत राहा, पाहत राहा टेनिस क्रिकेटचा महासंग्राम कॉमन प्रीमियर लीग 2022. ठरेल 18 बॉल आणि 18 बॉल मध्ये 32 धावांची गरज आहे. धगधग सुरू आहे. प्रवीण गुप्ता यांच्या हृदयामध्ये टोके वाढत असतील. आणखीन एखादा धक्का गोलंदाजाने जर चमत्कार केला तर बिग डॅडी 47 हा संघ वर्चस्मा गाजवताना दिसेल. गोलंदाजी मार्गावर गोलंदाज आलाय. आय विन, मी जिंकेन, शब्दामध्ये आय विन आहे. याचाच अर्थ नवीन उद्देश, नवीन हेतू घेऊन खेळाडू आलाय. समोर बघू शकतायत कॉमन क्रिकेट असोसिएशन आयोजित कॉमन प्रीमियर लीग 2022. कॅमेरामॅनची मी स्तुती करतोय. काय चांगले कव्हर करतात या स्पर्धेला. चार चार कॅमेरे लावले गेलेत. यापूर्वी आपण आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये बघितलं होतं कॅरी पॅकर्स ऑस्ट्रेलियन मीडिया मॅनला विकेटच्या दोन्ही बाजूला कॅमेरे लावण्याचं काम त्यांनी केलं होतं. आणि अशा या व्यक्तीची आठवण झाली या क्षणाला. इथे विकेटच्या चोहे बाजूने कॅमेरे लावण्याचं काम करतायत आमचे डॉक्टर्स, TCBचे प्रोप्रायटर महेंद्रजी भगत. ओ एच अँड टेकन गॉन, आय विन. दोन मोठे फलंदाज बाद झालेत. कल्पेश सापटे बाद झाला ज्यांनी 6 बॉल मध्ये 11 धावा केल्या. दुसऱ्या बाजूला 7 बॉल मध्ये 27 धावांची विस्फोटक खेळी साकारली खेळाडू बळीराम हडल यांनी. आणि आता स्थिती जाणून घेऊया. 17 बॉल शिल्लक आहेत. 17 बॉल मध्ये मॅच जिंकण्याकरता 32 धावांची गरज आहे. मन मारून जगू नका मित्रांनो, मन भरून जगा. कारण इथला आपला प्रवास कधी संपेल हे काही सांगता येणार नाही. इथे मन भरून जगताना दिसतात काही क्रिकेटपटू. 17 चेंडूमध्ये 32 धावा हे इक्वेशन आणि सिच्युएशन आहे. दोन गडी बाद 38 धावा. उजव्या बाजूला मयूर म्हात्रे आहेत, जे कॉमन बॉईज संघाचे केअरटेकर आहेत, संघमालक आहेत. मयूर सकपाळसुद्धा संघमालकाची मोठी भूमिका अदा करतायत. कमाकर जाधव साहेबांना आपण स्टेजच्या खाली बघतोय. पुढचा आता चेंडू कसा असेल गोलंदाजाचा. पहिल्या चेंडूवर विकेट. ओ चांगलं वळणदार चेंडू स्विंग केलं या चेंडूला. बदलाव आपल्याला दिसत आहेत. गोलंदाज आयविन या गोलंदाजाने दोन बॉल डॉट टाकलेत, एक सफलता हासिल केलेत. सागर काय म्हणशील सध्याची जी स्थिती आहे मॅचची. हा जो कॉन्टेस्ट होता ना बाळा आणि आयविन या दोघांमध्येही तगली लढत होती. मात्र आयविन या सुरुवातीच्या दोन चेंडूवरती अतिशय चांगलं काम केलंय त्याने. पात्रता फेरीमध्ये जाण्याकरता संघर्ष सुरू आहे. एच लागलाय. फ्लाय स्लिपच्या दिशेने चेंडू उडाला. एक धाव मिळाली शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू गेल्यावर फलंदाजाला. या एका धावणीची धाव संख्येत बदल झालाय आणि धावा लागल्या जात आहेत त्या 39 धावा. 39 दोन बाद 39 धावा. 15 बॉल आणि 15 बॉल मध्ये 31 धावांची गरज आहे. संघर्ष करतायत मैदानाच्या आतून फलंदाज, संघर्ष करतायत मैदानाच्या आतून गोलंदाज, संघर्ष करतायत मैदानाच्या आतून शतरक्षक. मॅच बनतोय. 15 बॉल 31 धावा. स्ट्राईक इन कडे तुषार तांगडी. बॅटच्या टॉप एजला चंडू लागतोय. चंडू हवेत आहे. ओहो हा जेल ड्रॉप केलाय. एक धाव मिळाली. दुसरे धाबे करता फलंदाज वेगाने पुढे सरकतायत. या चुकीला माफी नसेल. एक ठराविक वय असतं ज्या वयामध्ये
लहान मुलांच्या हातामध्ये पेन्सिल आणि खोर रबर दिला जातोय आणि त्या ठराविक त्या केलेल्या चुका माफ केल्या जात आहेत आणि त्या वयानंतर पेन दिला जातोय. पेनाने केलेल्या चुक्या माफ नसतात आणि इथे शतरक्षकाने चूक केले या चुकीला माफी नसेल. 14 बॉल आणि 14 बॉल मध्ये 29 धावांची गरज. 14 चेंडू 29 धावा 70 धावसंख्येचा पाठलाग करत असताना ऑफ ड्राईव्ह चेंडू हवेत आहे. एक्स्ट्रा कव्हर मध्ये शतरक्षक तैनात आहे. बघता बघता एक धाव मिळाली दुसरी धाव घेण्याची घाई. अति घाई संकटात नाही तसं काही घडत नाही. खराब शतरक्षण फायदा फलंदाजी करणाऱ्या संघाला. 2 धाव मिळत आहेत. या 2 धावांची धावसंख्या 2 गडी बाद 43 13 बॉल आणि 13 बॉलमध्ये 27 धावांची गरज आहे. शॉस आणि विश्वास हे दोन्ही अदृश्य आहेत मित्रांनो. मात्र या दोघांमध्ये इतकी प्रचंड ताकद आहे जे अशक्य गोष्टीला सुद्धा शक्य करू शकतायत. मी जिंकेन मी करेन हे ठरवायला हवं गोलंदाजाने, हे ठरवायला हवं फलंदाजाने. 13 बॉलमध्ये 27 धावांची आवश्यकता. फुलटॉस बॉल चेंडू हवेत आणि शतरक्षक कोणतीच चूक करत नाही. सोनू यादव याच्या हातामध्ये हा झेल विसावतोय. तुषार तांगडी सारखा समाप्तीनंतर प्रत्युत्तर दाखल. 70 धावसंख्येला प्रत्युत्तर देत असताना फायटिंग फॉल्कॉन्स या संघाची धावसंख्या 43 हा पाहू शकतात. समीर खांडवडेकर गॅलरी ज्याच्यामध्ये आपल्याला नरेश लोखंडे साहेबांना आपण बघतोय जे विराजमान आहेत. अतिशय चांगलं व्यक्तिमत्व माजी उपसरपंच कामणगावचे. नरेशजी आम्ही आपलं स्वागत करतोय. आणखीन काही बड्या असती आहेत ज्यांचे नावं आम्हाला ठाऊक नाहीत त्या सर्वांचंच आम्ही स्वागत करतोय. आमचे कॅमेरामॅन काय चांगली भूमिका अदा करतायत. खूपच चांगलं काम TCP लाईव्ह यांच्याद्वारे केलं जात आहे. सागर काय वाटतंय, खचाकच भरलंय स्टेडियम? नक्कीच आपण बघतोय ज्या पद्धतीनं आयुष्य कप 2011 सर तुम्हाला आठवत असेल जे स्टँड बनवले होते ते स्टँड नक्कीच वाटायला आले नव्हते. आता मात्र जवळजवळ 4 स्टँड या ठिकाणी नक्कीच उपलब्ध करून दिले सन्माननीय SH एंटरप्राइजेस यांनी. मात्र हे ते सुद्धा कमी पडताना बघायला मिळतील. पुढच्या वर्षी नक्कीच काहीतरी वेगळं बघायला मिळेल. बारा चेंडू आणि 27 धावांची गरज आहे सर आपण पाहू शकतो. कारण की इथे अजून सुद्धा फायटिंग फॉल्कन हा संघ या सामन्याच्या रेसमध्ये आहे. अगदी बरोबर. 12 बॉल 27 धावा आणि माझ्या समालोचनाला जी कलाटणी देणारी मोठी स्पर्धा आयशा चषक. 13 फेब्रुवारी 2011 दिवस मी विसरणार नाही. सलग 5 दिवस धावतं समालोचन करण्याची संधी मला आदरणीय सन्माननीय हजरतजी शेख सरांनी दिली होती. मोठी स्पर्धा माझ्या कारकिर्दीमधील आणि मला LED ही सुद्धा मिळाली होती. समालोचन केल्यामुळे सूत्रसंचालन केल्यामुळे त्या आठवणी काही आहेत. भरपूर काही व्यक्ती आहेत या ठिकाणी ज्यांचा उल्लेख मला करावा असं वाटतोय. ज्यांच्यामुळे एक चांगला प्लॅटफॉर्म मिळाला. जुचंद्र गावाला सुद्धा मी विसरणार नाही. ज्या जुचंद्र गावामधून मी मोठा झालो आहे, ज्या जुचंद्र गावाने मला एक चांगला प्लॅटफॉर्म दिला, बऱ्याच मोठमोठ्या स्पर्धांमध्ये संधी दिली. आणि कामणगाव, कारण वसई तालुक्यामध्ये आत्तापर्यंत इतकी मोठी स्पर्धा झाली नव्हती. आयशा चषक 3,33,333 ती स्पर्धा आपण 2011 बघितली होती. 12 बॉल शिल्लक आहेत. 12 बॉलमध्ये जिंकण्याकरता 27 धावांची गरज आहे. वारंवार हा उल्लेख आम्ही करतोय. सागर 12 चेंडू 27 धावा दगदग तर सुरू आहे. सुंदर नीटनेटक आणि साफसुथरं आयोजन या स्पर्धेचं वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळत आहेत. या स्पर्धेचे सर्वे सर्वा आदरणीय सन्माननीय हजरतजी शेख कमाकर जाधव जवळचे मित्र आहेत. आणि हजरत शेख आणि संजीवभाई म्हात्रे सरांना एक दुजे के लिए असं म्हटलं जात आहे. कारण ही जोडी नामचीन नामांकित जोडी आहे. सदैव हसरा चेहरा आणि एकी कामणगावाची युनिटी कशी राहील, एकी कशी राहील याकडे लक्ष या दोन व्यक्तींचं असतंय. चर्चा आपण करूया. 12 बॉल आणि 12 बॉलमध्ये 27 धावांची गरज आहे. बिग डॅडी 47 संघाविरुद्ध फायटिंग फॉल्कॉन्स या संघाला. गोलंदाजी मार्गावर निखिल शॉर्ट बॉल चेंडू हवेत आहे. जास्त लांब चेंडू जाणार नाही.
वाइड ऑफ लॉन्ग ऑफ क्षेत्र चंडू गेलाय, एक धाव मिळाली, एक धावेपेक्षा दुसरे काही मिळणार नाही। या एका धावपळीची धाव संख्येत बदल झालाय, धावा लागल्या जात आहेत त्या 44 धावा 3 गडी बाद 11 बॉल 26 सागर। गावड सर या ठिकाणी पुन्हा एकदा पारितोषिक जे आहे ते जाहीर करतोय मंदार याच्यासाठी, मला वाटतं मला मंदार याच्याकडनं जय याच्यासाठी आज मंदार याच्याकडनं 1000 रुपये, कमलाकर जाधव यांच्यामार्फत 2000 रुपये, आदिल अली यांच्यामार्फत 500 रुपये, विकी यांच्यामार्फत 500 रुपये आणि राहुल गुप्ता यांच्यामार्फत 1000 रुपये, म्हणजे 3500 रुपये पारितोषिक असेल ते एका जेलसाठी। 11 चेंडू 26 धावा, अपर कट खेळायची होती, चेंडू हवेत आहे असं वाटलं की तिथे पुतळे उभे केलेत, स्टॅच्यू उभे केलेत, तसे खेळाडू उभे होते। एका म्हणीसाठी धडपड नव्हती, एका म्हणीमध्ये याचं वर्णन करू शकतो, 3 तिगाड आणि काम बिगाडा। 10 बॉल आणि 10 बॉल मध्ये आता 25 धावांची गरज आहे, 10 चेंडू 25 धावा। बिग डॅडी 47 संघाने हा मॅच जिंकला तर तो डी ग्रुप मध्ये टॉप 2 मध्ये असेल, आणि जर पराभवाच्या छायेमध्ये गेला तर आपण चित्र काही सांगू शकत नाही। प्रवीण पोलीस याने जर षटकार मारला तर सन्मान्य मला वाटते मनोहरजी म्हात्रे यांच्यामार्फत 500 रुपये असतील सर। पुढचा बॉल, रिवर्सचा फटका खेळण्याचा प्रयत्न केलाय, चंडू बॅकवर्ड पॉइंट क्षेत्रामध्ये, एकच धाव, एक धावेपेक्षा दुसरे काही मिळणार नाही, या मैदानावर सर्वस्वीपणाला लावा लागेल। धाव संख्येत बदल झालाय, धावा लागल्या जात आहेत त्या सध्याच्या स्थितीला 46 धावा 3 गडी बाद 9 चेंडू आणि 9 चेंडूंमध्ये 24 धावांची आवश्यकता, 9 चेंडू 24 धावा 24 धावा 9 चेंडूंमध्ये धावांचा हा डोंगर जो उभा केला होता तो डोंगर चढताना आता थकवा जाणवतोय। उजव्या बाजूला आपण बघताय तर ऐतिहासिक असा कामनदुर्गा आहे, छत्रपती संभाजी राजांच्या पदपर्शाने पतित पावन झालेली भूमी आहे। सरळ बॅटचा वापर, चेंडू हवेत आहे, शतरक्षक तैनात, त्याने झेल धरतीला दान दिलाय, जीवन दान दिलं गेलंय आणि त्याचा फायदा उचलताना एक धाव पूर्ण केली गेली, काय डावबाजी संधी, विकेटचं पतन झालंय, एक धाव मिळाली, हा लागलाय आणखीन एक धक्का, गॉन। या ठिकाणी जिंकतोय तर आदरणीय सन्मान्य डायमंड टायरचे मालक सरफराज अन्सारी साहेबांकडून 1000 रुपयाचं पारितोषिक जाहीर झालंय। बिग डॅडी 47 संघाकरता ही संधी आहे, प्रवीणजी गुप्ता सुद्धा काही संध्या देत आहेत, धावपळक आपण पुन्हा एकदा वर्णन करूया। सागर यस, तुला काय म्हणायचं आहे? नक्कीच सर, या ठिकाणी आपण मी 3500 रुपये जो उल्लेख केला होता, मंदार याच्यामार्फत 1000 आणि कमलाकर जाधव यांच्यामार्फत 2000 रुपये, 3000 रुपये झाले, आदिल अली यांच्यामार्फत 500 रुपये, विकी ठाकरे यांच्यामार्फत 500 रुपये आणि राहुल गुप्ता यांच्यामार्फत 500 रुपये, मला वाटते 4500 रुपये। इथे कामनदुर्ग आपण बघतोय काय चांगला नजारा, छत्रपती संभाजी राजांच्या पदपर्शाने पतित पावन झालेली भूमी आहे, कारण निश्चितच 1681 साली छत्रपती संभाजी राजाने पोर्तुगीजांच्या ताब्यामधून हा किल्ला काबीज केला होता आणि 12 सप्टेंबर 1685 साली मराठ्यांकडून पुन्हा एकदा पोर्तुगीजांनी हा किल्ल्यावर आपला कब्जा दाखवला होता। तो किल्ला दाखवताना आमचे कॅमेरामॅन पाहू शकतायत। मॅचकडे वळूया, 8 बॉल आणि 8 बॉलमध्ये 23 धावांची गरज आहे, 8 चेंडू 23 धावा 23 धावा 8 चेंडूत हे समीकरण बनलंय, हृदयाचे ठोके वाढवणारा मॅच होतोय, कुणीही जिंको कुणीही हारो विजय शेवटी क्रिकेटचा होईल। 8 बॉल 23 धावा, शॉर्ट बॉल, जोरदार अपील, चेंडू शॉर्ट पॉइंटला एक क्षेत्रामध्ये आलाय, बघूया काय घडलंय। पंच आशुतोष व्यवहार सरांनी लेखबाईचा इशारा दिलाय, या एका धावडीची धाव संख्येत बदल झालाय, धावा लागल्या जात आहेत त्या 47 धावा 3 48 धावा 3.5, चेंडूचा खेळ संपलाय, धाव संख्या 4 गडी बाद 48 धावा 7 चेंडू आणि 22 धावांची आवश्यकता, 7 चेंडू 22 धावा सागर। हा नक्कीच, आणि जो फलंदाज आलाय आकाश वाघ मैदानाच्या आतमध्ये जो आलाय ना त्याला हलक्यामध्ये घेऊ नका, कारण की आपण पाहतोय या फलंदाजाकडे टॅलेंट भरपूर आहे सर। अगदी बरोबर, चर्चा आपण करूया, हा चेंडू फार महत्वाचा असेल, हा चेंडू निर्णायक असेल, तमाम क्रीडा रसिक उभे झालेत। ओ ईश लागली होती आणि बघतोय आपण फ्लाय स्लिपच्या दिशेने चेंडू जाताना, एक धाव मिळाली, याच बरोबर
धावट बॉल गेलाय, निर्धाव चेंडू गेलाय, चार चेंडूंची झाली समाप्ती, चार षटकांची झाली समाप्ती आणि चार षटकांच्या समाप्तीनंतर धावपळीवर धावा लागला जात आहे. सध्याच्या स्थितीला त्या 48 धावा, 6 बॉल आणि 6 बॉल मध्ये हवे आहेत 22 धावा, 6 चेंडू 22 धावा. एक छोटासा ब्रेक घेऊया, या ब्रेक मध्ये आपण ऐकूया टीम मीटिंग होताना दिसते सर. मात्र प्रवीण भोईर मैदानाच्या आतमध्ये आहे. इथे आपण जर बघितलं तर प्रवीण भोईर यांची मागची कारकीर्द पाहिली तर 6 चेंडूमध्ये 22 धावा ह्या त्याच्यासाठी जास्त नाही आहेत. सागर, मला असं वाटतं की तुम्ही ठोके मोजण्याकरता जायला हवं प्रवीण गुप्ता साहेबांच्या हृदयाचे, कारण तिथे उभे आहेत ते. नाही नाही, आम्ही आम्ही ते ठोके ऐकवू शकतो, आमच्याकडे डीजे आहे, नक्कीच चांगलं या ठिकाणी साऊंड वाजवतात. ऐकायला मिळतं. 6 बॉल मध्ये 22 धावांची गरज आहे. मित्रांनो, आयुष्य एक अशी ट्रेन आहे जी जन्मापासून मृत्यूपर्यंत प्रत्येक पलाटावर थांबत असते. सुख दुःखाचा डोंगर असतोय आणि त्या अनुभवाचं तिकीट घेण्याकरता आपल्याला प्रत्येक पलाटावर थांबावं लागतोय. इथे कुणीही जिंको कुणी हारो अनुभव प्रत्येक खेळाडूला मिळेल. अनुभवाचं तिकीट या ठिकाणी घेण्याकरता संघ सज्ज आहेत. 1,03,689 वेळा 24 तासामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या हृदयाचे ठोके होत असतात आणि त्याही पेक्षा जास्त ठोका झाला तर हार्ट अटॅक येऊ शकतोय. ही हा मॅच जर जिंकला तर पूर्ण टीम करता गोव्याची ट्रीप असेल. आमची टीम सुद्धा घेऊन जा सर, आमची पण. 6 बॉल 22 रन्स. ओ, प्रवीण पोलीस करता हा चेंडू टाकलाय. डावी इष्टी सोडून जाणारा चेंडू, पंचांना वाईट दर्शवलाय. अतिरिक्त धावीची नोंद. धाव संख्या 1 ने पुढे सरकली 49. सागर, 49 धावा झाल्या. नक्कीच अतिशय चांगली क्रिकेट या ठिकाणी बघायला मिळते. मात्र सर, हा शेवटचा जे षटक आहे ना, ते शेवटचं षटक खास लहू याच्याकडे आहे आणि लहू याला प्रवीण याच्या कमजोरी माहिती असायला हव्यात सर. लहू अनुभवी असा खेळाडू आहे लहू. पुढचा बॉल, ॲलिमेशन व्यवस्थित नव्हता. चंडू येतोय आठवड्यात लॉंग ऑन क्षेत्रामध्ये. एक धाव मिळाली, दुसरी धाव घेण्याचा मानस आहे. बघता बघता 2 धावा सहजतेने पूर्ण केल्या गेल्यात. याचबरोबर 4.2 चंडूंच्या समाप्तीनंतर 70 धावसंख्येचा पाठलाग करत असताना सध्याच्या स्थितीला धावा आहेत धावपळकाभर 51. मी बघत होतो की दोन्ही संघ मॅचमध्ये आहेत की नाही. आहेत, मॅचमध्ये आहेत. 5 बॉल आणि 5 बॉल मध्ये 19 धावांची आवश्यकता. 5 चेंडू 19 धावा. आडवे बॅटचा वापर केलाय, चेंडू वेगाने पुढे सरकतोय. एक धाव मिळाली, एक धावेपेक्षा दुसरे काही मिळणार नाही. चांगलं शतरक्षण, टाळ्यांचा आवाज. शतरक्षकाकरता 1,000 रुपयाचा पारितोषिक आदरणीय सन्मान्य कमळकर जाधव साहेबांच्या माध्यमातून दिलं जात आहे. जय करता 1,000 रुपये. धाव संख्या आता हवी आहे 4 बॉलमध्ये 18. इथे कुठेही जाऊ नका कारण की आकाश वाघ आहे मैदानामध्ये. आकाश वाघ याची फलंदाजी कदाचित पाहिली नसेल. पुढचा बॉल, ओ, ऑफ ड्राइव्ह केलाय, जोरकस प्रहार केलाय. शतरक्षक लॉंग ऑफ मध्ये सज्ज आहे. एकच धाव, मोकळे फटके दिले जात नाही, संधी दिली जात नाही फलंदाजी करणाऱ्या संघाला. 3 बॉल आणि 3 बॉलमध्ये 3 षटकार हवे आहेत. 3 चेंडूत 17 धावा. 3 चेंडू आणि 17 धावांची आवश्यकता. फायटिंग फॉल्कन्स हा जो संघ आहे त्याचा विजय रथ रोखला जाईल काय. जोरदार अपील पंचांचा बोट आकाशाकडे आणि बोट उचलून धरलंय. आहेत काय हा व्हिडिओज गाजलाय तुमचा? मामा भांजेचं गाणं लावा, कारण इथे आदरणीय सन्माननीय राहुल गुप्ता, त्याच्यानंतर आपण बघतायत प्रदीपजी गुप्ता
या व्यतिरिक्त पप्पू गुप्ता सर्व फॅमिली उपस्थित आहेत. मॅच कडे आपण जाऊया. दोन बॉल आणि दोन बॉल मध्ये 17 धावांची गरज आहे. दोन चंडू 17 धावा. खतरा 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 धावा हव्या आहेत 17. लहू घोषे एक अतिशय चांगला खेळाडू, युटिलिटी क्रिकेटर, आष्टपल्ली खेळाडू, भेंडीपाडा गावदेवी भेंडीपाडा संघाच्या माध्यमातून तो बिलॉंग करतो आहे. यंगस्टार मोरी संघाकडून सुद्धा तो खेळत असतो आहे. सातत्य दाखवणारा खेळाडू मिस्टर लहू घोषे. पुन्हा तो रनअपमध्ये चुकलाय. याचबरोबर त्याची एनर्जी जाईल काय, विश्वास प्राप्त केलाय. आपल्या क्रिकेटच्या मैदानामध्ये आपल्या सर्वात जवळचा मित्र कोणता, तर तो आपला आत्मविश्वास. आणि आत्मविश्वासाने खेळी केले या दोन्ही संघाने. खास करून कौतुक करावं असं वाटतंय फिल्डिंग करणाऱ्या बिग डॅडी 47 या संघाचं. हा बघितला फुलटॉस करून ऑन साईडला बॅकवर्ड स्क्वेअर लेगच्या दिशेने चंडूला वळवलाय. चंडू वेगाने सीमारेषेपार. हा लाईट चौकार. 4 धावा. 4 धावा मिळतायत सागर. आता एक बॉल मध्ये 13 धावांची गरज. जवळजवळ 99.5% मॅच जिंकलाय नक्कीच फिल्डिंग करणाऱ्या संघाने. असे सुद्धा विक्रम झालेले आहेत आपले, नक्कीच तुमच्याकडनं आम्हाला ऐकायला मिळतील. एक चंडू 13 धावा. बिग डॅडी 47 गोवाला जाण्याची तयारी. ओहो गो गो गो. भूमी बारी आली सुन्याच्या पावलानी.